साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते बाळेकेगाव इथं विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 5A मधील बाळेकेगाव जोशी गल्ली इथं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून 39 लाख रुपये मंजूर निधीतून काँक्रीट रस्त्याचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि प्रभागातील नगरसेविका स्वाती आवळे तसंच नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपले विचार मांडले. पण मला या भागातलं सातत्यानं मी गेल्या 10-15 वर्षापासून तुम्ही मला निवडून देता, मला एवढंच खंत वाटते मी इथं तालीम बांधू शकलो. त्या तालीम बांधण्यासाठी जागेचं आपल्याला मी अनेक वेळा म्हणले की जागा सुचवा, मी तिथं तालीम चांगलं बांधून देईन. मला इथं बोललेलं माझा सत्कार केला. मी आज हे शब्द देतो की येणाऱ्या निधी म्हणजे मार्चच्या नंतर नवीन निधी चालू होत आहे. आता निवडणूक असल्यामुळे मी सगळं निधी नगरसेवक सुचवेल तिथं मी खर्च केलेला आहे. मार्चमध्ये तुम्ही पहिल्यांदा पत्र आणा, तुम्ही एक जागा सुचवा. मी त्याला किती का 30 लाख रुपये जाऊ दे, 40 लाख रुपये आधुनिक तालीम आपण येणार. सामाजिक कार्यकर्ते समाधान आवळे यांनी या विकास कामांबद्दल अधिक माहिती दिली. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी विकास योजनेतून या ठिकाणी जवळजवळ 39 लाख रुपयाचा काँक्रीट रस्त्यासाठी निधी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालिक यांच्या 16 आणि 17 आणि 18 या कालखंडामध्ये ते DPTCचे अध्यक्ष होते आणि त्या DPTCचे अध्यक्ष असताना प्रभाग 5 ला कमीत कमी दलित वस्तीचा विकास करण्यासाठी किमान 6 कोटी निधी देशमुख मालकांनी मंजूर केला होता आणि त्या निधीतून आज या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या हातून या ठिकाणी 39 लाख रुपयाच्या रोडचं उद्घाटन केलेलं आहे. याप्रसंगी राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे, पैलवान कैलास दोरकर, नंदू चौगुले, श्रीकांत रणदिवे, गणेश पाटोळे, संतोष दोरकर, AR फाउंडेशनचे राज्य सदस्य पैलवान संभाजी भोसले, धोंडीबा सर्वदे, पैलवान नागनाथ भोळे, युवराज भोसले, पैलवान श्याम भोसले, पैलवान राहुल सर्वदे, पैलवान संतोष सर्वदे, पैलवान राजू शिंदे, पैलवान राणू दोरकर, पैलवान मारुती दोरकर, पैलवान नितीन इगवे, पैलवान सौरभ इगवे, पैलवान सोमनाथ दोरकर आदींची उपस्थिती होती.